महाराष्ट्राच्या जनतेचा संताप आहे, उद्रेक आहे, जन आक्रोश आहे. आणि म्हणून जे जे कलंकित मंत्री आहेत, जे जे भ्रष्टाचारी मंत्री आहेत, या मंत्र्यांनी तातडीनं त्या ठिकाणी राजीनामा द्यावा. आणि खऱ्या अर्थानं हे जे काही सगळं सरकार आहे, हे सरकार पूर्णपणे भ्रष्ट आहे, हे सरकार त्या ठिकाणी कलंकित आहे. आणि म्हणून या सरकारचा राजीनामा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, ही शिवसेनेची आग्रही मागणी. ज्या भ्रष्ट मंत्र्यांनी आतापर्यंत जो काही वेगवेगळी स्टेटमेंट देऊन तो गोंधळ माजवला आहे आणि ह्या सगळ्याच्या विरुद्ध जनतेमध्ये प्रचंड चीड आहे. आणि या चिडीच्या भावनेतूनच आज सगळ्यांनी एकत्र येऊन आज ह्या ठिकाणी अशा प्रकारचा कार्यक्रम उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला आहे. आणि म्हणून जनतेमध्ये आज जो आक्रोश आहे, हा आक्रोश आज आमच्या असलेल्या शिवसेना पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या समोर हा आक्रोश आम्ही जनतेच्या वतीने व्यक्त करतोय. या ठिकाणी लाडकी बहीण योजना आणून या ठिकाणी महिलांची मतं ज्यांनी गोळा केली ते मात्र आज महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आपल्या आईच्या नावानं असलेल्या डान्स बारमध्ये इथल्या भगिनींना नाचवत आहेत. अशा प्रकारचं दुष्कृत्य या महाराष्ट्र राज्याच्या मंत्र्यांकडनं होत आहे. आणि अशा मंत्र्यांना क्षणभरसुद्धा मंत्री ह्या पदावर राहण्याचा अधिकार नाही. भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, भ्रष्टाचारी कलंकित मंत्र्यांचा राजीनामा. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कलंकित मंत्र्यांचा राजीनामा, कलंकित मंत्र्यांचा राजीनामा.